प्रेशियस जेम्स आणि ज्वेलरी शो मध्ये तुमचं सहर्ष असं स्वागत. कसं वाटलं एक्झिबिशन सर्वात प्रथम? एकदम मस्त एक्झिबिशन आहे. खूप सारे इथं B2B साठी व्यापारी वगैरे आलेत आणि आपल्याला सगळ्यांना भेटलेत. यासाठी एक्झिबिशन खूप चांगल्या प्रमाणे पार पडत आहे. आज तिसरा दिवस आहे. 2 दिवस सलग आम्ही आले. खूप मस्त एक्झिबिशन झाले.